ते थोडं थोडं म्हणायला लागली आहेत, कारण पुरुषवाद सारखे गट आहेत पुण्यामध्ये की जे पुरुषांचे आहेत. आणि हे पुरुष असं म्हणतात की स्त्री पुरुष समता ही आमच्या विकासासाठी गरजेची आहे, आम्हाला चांगली गोष्ट आहे ती, आम्हाला ती दान म्हणून बायकांना द्यायची नाहीये, ही आपल्यासाठी चांगली गोष्ट आहे. आणि हे जेव्हा पुरुषांना कळेल, हे जेव्हा स्त्रीमुक्ती चळवळीतल्या बायका पुरुषांना म्हणाल्या, तेव्हा पुरुषांना असं वाटलं या बायका असल्याच आहेत, त्यांचं काहीतरी हे फॅड आहे, आणि त्यांनी कुठेतरी हे संशयाने याच्याकडे बघितलं. पण जेव्हा पुरुष असं म्हणायला लागले की नाही, स्त्री पुरुष समता ही आपल्या विकासासाठी चांगली आहे, तेव्हा कुठेतरी पुरुषांच्या मनात हळूहळू झिरपायला लागले की अरे हा, ही काहीतरी चांगली गोष्ट दिसते, म्हणजे याला घाबरण्याची ही गोष्ट नाहीये. जर का आपल्या पत्नीला आपलं काय बाहेर ओढाताण होते ही कळली तर आपण तिच्याशी मोकळेपणाने बोलू शकू, तिच्याशी आपण संवाद साधू शकू. पण आपण पुरुषार्थाच्या काहीतरी मर्दानगीच्या कल्पनेत असलो तर आपण सांगू नाही शकणार की बॉसने माझा अपमान केला. पण हे जर का आपण मैत्रीचं नातं असेल बायकोबरोबर तर सहज सांगू की आज माझ्याशी बॉस असा वाईट वागला. पण विद्याताई, आता समजा एखाद्या पुरुषाचा अपमान झाला बॉसने, तुम्ही म्हणाल की त्याला अश्रू ढाळण्याचा अधिकार आहे, रडण्याचा अधिकार आहे, मानलं. माझा प्रश्न जरा वेगळा आहे की आज ज्या स्त्रियांच्या ज्या नशिबात येत आहे की शेवटी अश्रू ढाळण्यात किंवा रडण्यात केव्हा अर्थ असतो, कोणी अश्रू पुसणारं असतं तेव्हा. आता दिल्लीत ज्या निर्भयाला जे झालं बसमध्ये, ती किंचाळत होती, कोणी किंचाळ ऐकत नव्हत्या, तर पूर्ण समाजच जेव्हा बहिरा होत बसतो की समाजाकडे, जसा काही समाजाचा रुमालच हरवलाय कोणाचा अश्रू पुसायचा, तर अशा परिस्थितीत इज इट नॉट ए क्राय इन द वाइल्डरनेस की आपण शेअर करायचा प्रयत्न करायचा, तर म्हणजे समाजापर्यंत पोहोचून तरी काय करणार आहे, किंवा त्याला अल्टरनेटिव्ह की हा समाज काही आपला ऐकणारा नाही आहे, मी माझं स्वतःचं संरक्षण करील, मग ते संरक्षण पिस्तूल घेऊन करील, चाकू घेऊन करील, कराटे घेऊन करील, किंवा कायद्याच्या मार्गाने करील, पण समाजाचं माझं देणं घेणं लागणार नाही. कारण काय समाजा इतका आपण ओरडाआरडी केली, सगळं झालं. ही दिल्लीतली रेप केस काही पहिली नाही, 5-6 वर्षापूर्वी दौला कुवाची होती, तसंच टेम्पोमधनं घडलं होतं, तसंच त्या मुलीला बाहेर फेकून दिलं होतं. तर या शेअरिंगवर आता तुमचा कितपत विश्वास राहिला की माणसातल्या सामंजस्याने काही प्रश्न सुटतील, की शेवटी दंडुकेशाही पाहिजे आणि स्वतःच्या हातात दंडुका पाहिजे, असा जर स्त्रियांनी किंवा पुरुषांनी आता विचार केला, पुरुषांनी मे बी आपल्या बहिणीला बायकोला वाचवायला किंवा स्त्रीनी स्वतःचं आत्मरक्षण करायला, तर तुमची त्याच्यावर काय भूमिका राहील? नाही, मला स्वतःला असं, मी अजिबात निराशावादी नाहीये, मी खूप आशावादी आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की नाही, समाज जरी बघेपणा करत असला, काही त्याच्यामध्ये भाग घेत नसला, एकमेकांना मदत करत नसला, बधीर झाला, बघेपणा म्हणजे इतका की कोणी रस्त्यावर दोघं जण पडले, अंगावर कपडे नाही आहे, एक कपडा पण कोणी घालत नाही, इतका जेव्हा बघेपणा आहे. पण म्हणजे कसं आहे की हे दिसतंय पण दुसरीकडे दुसरे पिक्चर आहे. म्हणजे आपल्याला अशी उदाहरणं माहिती आहेत की मुलीला वाचवायला गेलं आणि त्याच्यात त्याचा जीव सुद्धा गेला. मुंबईला मध्ये एक उदाहरण झालेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की मी आशावादी आहे. मला असं वाटतं की संवाद साधून होणारे हिंसेनी हिंसा, हिंसेला हिंसा हे अजिबात उत्तर नाहीये. तलवार असेल तर तिथे ढाल हवी, तलवार हे उत्तर नाहीये. त्याच्यामुळे मी असं म्हणेन की एक तर पहिली गोष्ट अशी आहे की बलात्कार जेव्हा होतो तेव्हा आपण बलात्काराकडे कसं बघतो. म्हणजे बलात्कार झालेली जी बळी आहे तिलाच आपण सोळी देतो, कारण आपण तिला कलंकित म्हणतो. तर पहिली गोष्ट म्हणजे हे थांबवलं पाहिजे की जिच्यावरती बलात्कार झालाय तिला अजिबात कलंकित मानलं नाही पाहिजे. ती पहिल्यासारखीच पवित्र आहे असं सगळ्यांनी मानलं पाहिजे. त्याच्यामुळे तिला तो अपघात झालेला आहे, त्याच्यातून तिला अगदी खूप सहानुभूतीपूर्वक, खूप संवेदनशीलपूर्वक मदत करायला पाहिजे आणि तिला उभं राहायला मदत करायला पाहिजे. आज असं होतंय की तिचं आयुष्य उद्ध्वस्त करायचं ठरवलं तर तुम्हाला रामायणातल्या रामापासून सुरुवात करावी लागेल. त्यांनी सीतेला का प्रश्न विचारला, अगदी बरोबर, तर तिथपर्यंत समाजाला जाता येईल का आज? खरं कसं आहे की स्त्री चळवळीने हे प्रश्न विचारलेले आहेत. की कसा राम तुम्ही आदर्श पती मानता, त्यांनी धोब्याच्या याच्यावरनं संशय घेतला आणि बायकोला टाकून दिली, म्हणजे ती तर आदिम परित्यक्त आहे. आम्ही सगळेच जण धोबी होऊन वॉशिंग द डर्टी लिनन्स असं करतो स्त्रियांच्या चरित्राच्या पंचनामे. त्याच्यामुळे आपण ते केलं नाही पाहिजे. आपण स्त्रीचं चारित्र्य हे तिच्या शरीराशी फक्त निगडीत ठेवलं नाही पाहिजे. आणि हे झालं ना, म्हणजे मला असं वाटतं की बलात्कार झालेल्या स्त्रीनी समजा ती बरी झाल्यानंतर खुलेपणाने तिने सांगितलं पाहिजे हो माझ्यावर झाला होता बलात्कार,
लपवण्याचं काही कारणच नाहीये, कारण मी त्याच्यात दोषीच नाहीये. आणि दोषी असेल तर एक तर बलात्कार करणारा पुरुष आहे, जो आज उजळ माथ्याने हिंडतो. आपल्याला माहित आहे की त्याला बेल मिळतो. आणि परवाच महाराष्ट्रात सगळं असा झालाय की ती सांगते आपल्यावर बलात्कार झाला, त्यावेळेला फक्त कायदा तिच्यावर विश्वास ठेवत नाही आणि तो निर्दोष सुटतो. आणि सगळा समाज हो तुझ्यावर झालाच असेल, पण तू ते इन्व्हाइट केलं असेल. एक्झॅक्टली. कुठेतरी स्त्रीच हे सगळं ओढावून घेते. ही जी समाजाची भूमिका झाली आहे, ही का झाली आणि ही कशी बदलायची? ही खरं म्हणजे पुरुषप्रधान व्यवस्थेतून झालेली आहे. पुरुषप्रधान व्यवस्थेतून बाईला ज्या शारीर सगळ्याशी बांधून ठेवलेलं आहे ना. आणि कसं आहे, याला अगदी आदिम कारण मी तुम्हाला सांगते की केरळासारख्या जागी मातृसत्ताक पद्धती आहे, तिथेही नाही आहे का? नाही, नाही, ती आता कशी झाली आहे, पुरुषसत्ताक पद्धती इतकी सगळीकडे आलेली आहे, त्याच्यामुळे ती मातृसत्ताक पद्धती हे त्याला उत्तरच नाही. म्हणजे आम्ही स्वतः असं म्हणत नाही की पुरुष प्रधानता जाऊन स्त्री प्रधानता यायला पाहिजे. आम्हाला असं वाटतं की स्त्री पुरुष समता यायला पाहिजे. खरी आदिम पुरुषाची समस्या काय आहे मी तुम्हाला सांगते की स्त्रीच्या शरीरातून मूल जन्माला येतं, त्यामुळे मातृत्व अबाधित आहे. म्हणजे कोण माता आहे हे सूर्यप्रकाशा इतकं सत्य आहे, पण कोण पिता आहे हे लॉजिकनी लढवायचंय. आणि लॉजिकनी कसं लढवायचं, त्या बाईचं त्या पुरुषाशी सोडून दुसऱ्या कुणाशीही लैंगिक संबंध आले नाहीत म्हणजे बाय एलिमिनेशन, म्हणजे तो पिता आहे. आता पुरुषाच्या मनात ही आदिम भीती आहे की हे खरंच मूल माझं आहे का, काय बाईचा दुसऱ्या कोणाशी संबंध आला. हा जो आदिम संशयाचा पिशाच पुरुषाच्या मनात आहे. पण ते पूर्वीच्या काळात ठीक होतं. आज आपण डीएनएच्या युगात आहे. आज डीएनएची टेस्ट करून लगेच कळू शकतो, होऊ शकतं, पण आज अजून आपण ते करत नाही. आज कसं आहे की त्याच्यात भावनिक गुंता खूप आहे. म्हणजे पुरुष भावनिक दृष्ट्याच इतका असुरक्षित आहे ना, त्याच्यामुळे तो सतत तिच्यावरती नजर ठेवायला बघतो. आणि त्यामुळे अविश्वासाचं नातं निर्माण होतं. आणि इतकं इंटिमेट नातं नवरा बायकोचं, त्याच्यामध्ये प्रचंड अविश्वास आहे. आपण इतके ढोंगी असतो की आपल्याला माहित असेल की 50-60% जास्ती विवाहबाह्य संबंध आहेत आज समाजामध्ये, दोन्ही स्त्रियांचे आणि पुरुषांचे सुद्धा. पण पुरुषांचे जेव्हा विवाहबाह्य संबंध आहेत तेव्हा कुठतरी पुरुषार्थ आहे, आणि जेव्हा स्त्रीचे आहेत पती सोडून कुणाबरोबर संबंध, तेव्हा ती चालू आहे, तेव्हा ती कुलटा आहे. ही जी दुटप्पी बघण्याची वृत्ती आहे ना स्त्रियांकडे आणि पुरुषांकडे, त्याच्यामुळे असं वाटतं की पुरुष संशयामुळे हिंसक होत आहे. आणि बाईला तशी एकूण शारीरिक क्षमता असो अथवा नसो, म्हणजे खरं ती असू पण शकते. आपण म्हणताना कसं म्हणतो, नैसर्गिक दृष्ट्या मस्क्युलर पॉवर पुरुषाकडे जास्ती असते. पण म्हणजे काय, 70 वर्षाचा जखड एखादा म्हातारा असेल समजा, आणि 30-35 जी चांगली रोबस्ट बाई असेल तर तिची नक्की शक्ती जास्ती असते. पण आपण असं म्हणतो की आपल्याला त्या शक्तीशी जायचंच नाहीये, आपल्याला माणुसकीतून वागायचंय. त्याच्यामुळे मला असं वाटतं की हिंसा करणं, सतत काहीतरी एक असं पवित्र्यात असणं युद्धाच्या, अशा पद्धतीने राहून हे कमी होणार नाही. त्यापेक्षा जितका आपण एकमेकांवरती विश्वास टाकू, त्या विश्वासातून आपलं नातं चांगलं घडणार आहे, स्त्रियांचं आणि पुरुषांचं. त्याच्यामुळे स्त्रियांनी आणि पुरुषांनी दोघांनी माणूसपणाकडे जर वाटचाल केली तर समाज खूप चांगला होणार आहे. मला एक शेवटचा प्रश्न तुम्हाला विचारायचा होता की आज बरेच जण भारत वर्सेस इंडिया अशा संदर्भात या प्रश्नाची मांडणी करतात, तर त्याविषयी तुम्हाला काय वाटतं? आणि थोडक्यात त्याचं उत्तर. आणि आपल्याकडे वेळ खूप कमी, आपण गोव्याला आलाय तर म्हणून, आणि आपण मिळून साऱ्या जणीचा गोव्यासाठी अंक पण काढलाय, आपल्याकडे 5 मिनिटं वेळ आहे अजून, तर त्या संदर्भात आपण शेवटी मार्गदर्शन करायचं. गोव्यासाठी तुमच्या अपेक्षा काय आणि तुम्हाला काय सांगावं असं वाटतं? गोव्यासाठी म्हणजे मला असं सांगायला आवडेल की गोमंतकीय स्त्रियांचा आम्ही एक फीचर याच्यामध्ये घेतलंय. गोमंतक कन्या, गोमंतक साहित्यिक ज्या बंडखोर आहेत त्या, नंतर पद्मश्री नॉर्मा अल्वारिस यांच्या मी विशेष ओळख दिली. या संदर्भात विचारतोय की जसं भारत वर्सेस इंडिया म्हणतात की आमच्या गोव्यात एक हिप्पी संस्कृती पण होती, आणि आम्ही तर पूर्ण म्हणजे बीचेस वरती सगळ्या नेकेड जेंट्स लेडीज पाहिल्या, पण त्यावेळेला काही बलात्कार वाढले होते असं मला काही वाटलं नाही. तर मला काही असं वाटलं नाही की नुसती पाश्चात्य संस्कृती आहे म्हणून बलात्कार वाढतात. तर तुमचं त्याच्याविषयी काय म्हणणं आहे ते मला. बलात्काराच्या संदर्भात मला आता तरी असं वाटतंय, एकूण कारण बघत असताना आपण बऱ्याच वेळेला स्थलांतरित होतात पुरुष, म्हणजे अर्बन भागात जास्ती येतात, आणि त्याच्यामुळे ते लैंगिक संबंधाला खूप डिप्राईव्ह झालेले असतात. त्यामुळे सुद्धा एक गोष्ट आहे, ती लैंगिक जी भूक आहे ती एक्सप्रेस करायला कुठे नसल्यामुळे ती होते. आणि बलात्कार हे सत्तेचं एक राजकारण आहे, हेही आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे जिच्यावरती तो सत्ता गाजवू शकतो अशी बाई, जी गरीब घरातली असू शकते किंवा ती लहान मुलगी असू शकते, अशावरती बलात्कार करतात. आणि त्या दृष्टीने जेव्हा तुम्ही भारत आणि इंडिया असं जेव्हा म्हणताय, तेव्हा ग्रामीण भागामध्ये काय होतंय, तर बऱ्याच वेळेला असं होतंय की स्त्रियांना, त्या आता समजा शेतावर गेल्या असतील
आणि तिथे दुसरं कोणी नसेल तर शेतात पकडणं, या पद्धतीने पण बलात्कार होऊ शकतात. गरिबीत काही काही वेळेला फ्रस्ट्रेट झालेले पुरुष पण बलात्कार करतात. आणि दुसरं महत्त्वाचं कारण मला असं वाटतं की पुरुषांची लैंगिक भूक ही नैसर्गिकतः जास्ती आहे अशी एक मिथ केली आहे. असं खरं म्हणजे काही नाही आहे, ती खूप सब्जेक्टिव्ह गोष्ट आहे. पण पुरुषांना आज मोकळीक आहे की ते त्यांची लैंगिक वासना केव्हाही बाहेर काढू शकतात, ती स्त्रियांना नाही. हे जेव्हा सुसंस्कृत पुरुष खरा होईल आणि त्याला जेव्हा असं कळेल की नो मीन्स नो, कुठलीही बाई जेव्हा आपल्याला म्हणते की नाही मला इतकं ठीक आहे आणि याच्या पुढे नको, त्याच्यामुळे आपण असं म्हणतो की वेश्यांवरती सुद्धा बलात्कार नाही झाला पाहिजे. कुठल्याही व्यक्तीवरती पुरुषांनी बलात्कार करता कामा नये. आणि बलात्कारित पुरुष, बलात्कार करणारा पुरुष हा दोषी आहे. कारण काय होतं, तुम्ही मगाशी म्हणालात तसं की तिने कपडे असे घातले, ती रात्री तिकडे गेली, ती असं का करत होती म्हणून बलात्कार झाला. तर स्त्री चळवळ असं म्हणते की एका अर्थाने स्त्री काही करेल, कुठेही जाईल, तिचं ते संचार स्वातंत्र्य आहे, तिचं स्वतःचं आविष्कार स्वातंत्र्य आहे. दॅट डझंट मीन की पुरुषांनी बलात्कार करावा. आणि म्हणून कुठल्याही परिस्थितीत पुरुषाचा बलात्कार हा अजिबात समर्थनीय नाही, हे पुरुषांनी म्हणायची गरज आहे. म्हणजे पुरुष गटाने एकदा असं केलं, कोथरूडला जेव्हा सामूहिक बलात्कार झाला तेव्हा त्यांनी असं एक पोस्टर लावलं होतं की आम्हाला यांनी शर्मेनी लाज वाटते आहे, आमची मान खाली जातीये. तुम्हाला जर असं वाटत असेल की ह्या सामूहिक बलात्कारांनी आपला पुरुषार्थ कुठेतरी गेलेला आहे, हे चांगल्या माणसाचं लक्षण नाही आहे, तर तुम्ही या हॉलमध्ये जमा आणि आपण याच्या विरोधात निदर्शनं करूया. मी याच पार्श्वभूमीवर, कारण वेळ खूप कमी आहे, अगदी एक शेवटचा प्रश्न, एक छोटंसं उत्तर अपेक्षित की आज कुठेतरी पुरुषांमध्ये ती लाज वाटण्याची सुरू झाली आहे. त्या संदर्भात तुम्हाला समजा पुनर्जन्मावर विश्वास आहे की नाही माहित नाही, पण समजा असेल आणि देवानी विचारलं पुढच्या जन्मात काय व्हायचंय, पुरुष की स्त्री आणि का, तर तुमचं उत्तर काय राहील? मी असं म्हणेन की माझा खरं म्हणजे पुनर्जन्मावर काय म्हणजे मला माहित नाही आहे का नाही, मी नाही म्हणत नाही, होई म्हणत. येस, पण मला असं वाटतं की मला एका बाजूला असं वाटतं की मी पुरुष व्हायला पाहिजे. का तर मला संवेदनशील पुरुष व्हायचंय आणि मला पुरुषांना खूप सांगायचंय की आपण संवेदनशील असलो पाहिजे, आपण दुसऱ्याचा विचार केला पाहिजे, संवाद साधला पाहिजे आणि आपण अजिबात हिंसाचार करता कामा नये. आपण मुलांवरती चांगले संस्कार आपल्या कृतीतून करायला पाहिजे. यासाठी मला असं वाटेल की ठीक आहे, मला पुढच्या वेळेला पुरुषाचा जन्म झाला तरी मला आवडेल, पण खरं म्हणजे मला स्त्रीचा जन्म खूप आवडतोय. मला वाटतं की हा धागा पकडून समजा की प्रत्येकाने, म्हणजे आपण स्त्री आहे म्हणजे आपण काहीतरी कमी नाही आहे आणि पुरुष जे व्हायचं ते काहीतरी सुपिरियरिटी आहे म्हणून नाही, पण पुरुषांकडनं काहीतरी त्यात फरक घडवला पाहिजे. आणि यानी तर मला वाटतं गीताली ताईंचे हे जे विचार आहे, आम्ही सगळ्यांनीच ते, म्हणजे पुरुष म्हणून नाही, प्रत्येकच जण माणूस म्हणून ते ऍक्सेप्ट केले पाहिजे. ॲडव्होकेट सोनक, मला तुमचे मनापासून आभार मानायचे आहेत, कारण गोव्यात येऊन मला खूप जणांना भेटायला मिळालं. आणखीन सगळ्या जणींशी गप्पा मारताना मला खूप चांगलं वाटलं की मनापासून बायका बोलत होत्या आणि असं वाटतं की त्यांना चेंज पाहिजे, काहीतरी बदल हवा आहे. आणि त्या बदलासाठी सगळ्या तुम्हाला स्त्री पुरुष दोघांनाही गोव्यातल्या मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.